रोहित चौधरी राहतात पुण्यात, शिकवतात गोव्यात. गोवा टेबल टेनिसचे प्रशिक्षक. गेला महिनाभर ते गोव्याच्या खेळाडूंना प्रशिक्षण देत आहेत. हा खेळ प्रत्येक शाळेत खेळला गेला पाहिजे, तरच नवीन खेळाडू तयार होतील. ज्याचे हँड अँड आय कोऑर्डिनेशन चांगले आहे तो एक उत्तम टेबल टेनिसपटू बनू शकतो असे ते म्हणतात. जागतिक दर्जाचे खेळाडू दिवसाला 6 ते 7 तास सराव करतात. जर एखाद्याला आपला खेळ चांगला करायचा असेल तर त्यानं नक्कीच एवढा वेळ कसून सराव करायलाच पाहिजे. कॅम्प मध्ये आम्ही बेसिकली फोकस मोर ऑन टीम चॅम्पियनशिप, जी मेन अँड वुमेन, तर डबल्स, मेन्स डबल्स, मिक्स डबल्स आणि वुमेन्स डबल्स आणि फॉलोड बाय सिंगल्स. या सर्व प्रकारांवर आम्ही फोकस करून तशी त्यांची वेळोवेळी प्रॅक्टिस करून घेतलेली आहे की जेणेकरून गोव्याला आपल्याला बिंग होस्ट आपल्याला जास्तीत जास्त चांगला परफॉर्मन्स करण्यात यावा, त्या दृष्टीने आपण त्याची पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. 1 महिना हा तसा थोडासा शॉर्टर व्हर्जन असतं टू नो द प्लेयर्स इन अँड आउट, बट स्टील इट इज अ सफिशियंट अमाऊंट ऑफ टाइम. तर आता बेसिकली नॅशनल लेवल्सला आज जे काही तुम्ही इथे जिंकणारे खेळाडू बघता आहात ते जवळपास दिवसातनं 5 ते 5.5-6 तास टेबलावर ट्रेनिंग 2 सेशन्समध्ये करतात, म्हणजे विच इज ॲक्च्युअल प्रॅक्टिस, आणि तासभर फिजिकल फिटनेसवर भर देतात. दॅट इज वाय वी सी ऑल द इंडियाज टॉप प्लेयर्स. सो आपल्या गोव्याच्या खेळाडूंनी भविष्यात जर नॅशनल लेवलवर पहिल्या 16 किंवा पहिल्या 8 यायची जर इच्छा असेल तर त्यांना सुद्धा वर्षानुवर्ष पुढचे किमान 18 ते 24 महिने सकाळ दुपार संध्याकाळ ॲटलिस्ट दिवसातनं 6 तास मेहनत टेबलावर घ्यावी लागणार आहे. तरच आपल्याला एक नॅशनल लेवलचा प्लेअर टॉप 16 मेन आणि वुमेनचा नक्की आपण घडवू शकू असं मला वाटतं. शाळेमध्ये खेळाचा प्रसार खूप जास्त प्रमाणात झाला पाहिजे, कारण तिथे आपल्याला रॉ टॅलेंट मिळतं की जे पुढे जाऊन प्रोफेशनल ट्रेनिंग घेऊन नक्कीच ते पुढे येऊन गोव्याच्या नाव विविध खेळांमध्ये वर चमकवू शकतो. आता बेसिकली टॅलेंट स्पॉटिंगसाठी एक कोचची प्रत्येकाची विशिष्ट त्याच्या एक्सपिरियन्स प्रमाणे एक नजर असते, पण जनरल एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं हँड अँड आय कोऑर्डिनेशन जे आमच्या टेबल टेनिससाठी फार उपयुक्त आहे ते जर चांगलं असेल आणि ते जर एखाद्या तरुण खेळाडूमध्ये मुला मुलीमध्ये दिसत असेल तर नक्कीच वी फील दॅट दिस बॉय और गर्ल इज टॅलेंटेड अँड शी कॅन प्ले बेटर टेबल टेनिस. पहिल्या 8 संघात समावेश करू शकलो नाही याचं दुःख आहे, परंतु गोव्याच्या संघाने खूप छान परफॉर्मन्स दिलाय हे नक्की, असे रोहित चौधरी यांनी गोमंतक डिजिटलशी बोलताना सांगितले. निश्चितच आम्हाला पहिल्या 8 आम्हाला मेडल नाही मिळू शकले याचं दुःख मला आहे, पण लुकिंग ॲट द यंग टीम आणि याचा फायदा घेऊन जो काही आम्ही परफॉर्मन्स केला आहे त्यासाठीच समाधानकारी परफॉर्मन्स आहे.